एक तेरा लास्ट लेक्चर ला आपण ये पण हे बघितले आपल्या आतापर्यंत आपण टोटल डीएफए मध्ये बेसिक डीएफए कसे ड्रॉ करायचे, स्टार्टिंग विथचे प्रॉब्लेम, सबस्ट्रिंगचे प्रॉब्लेम आणि एंडिंग विथचे प्रत्येक सेपरेट सेपरेट घेतले. आता तुम्ही एक ट्राय करा एंडिंग विथचा, थोडीशी रिव्हिजन होईल. मग आता आज आपण थोडेसे मिक्स प्रॉब्लेम घेणार. डिझाईन एंडिंग विथचाच एक प्रॉब्लेम घेऊयात आपण. लास्ट सेशनला झालेलं आपलं एंडिंग विथ डिझाईन डीएफए ओवर ओवर 01 एंडिंग विथ 111 एंडिंग विथ काय पाहिजे 111 म्हणजे बेसिक स्ट्रिंग काय येणार आहे 11 कसं येणार आहे बघा यू नॉट स्टार्टिंग विथ 1 नाही एंडिंग विथ 111 म्हणजे बेसिक स्ट्रिंग काय येणार आहे तुमची 111 Q3 ला सक्सेस. मग आता मला सांगा Q0 कुठला सिम्बॉल प्रोसेस व्हायचं राहिले 0 कुठला सिम्बॉल प्रोसेस व्हायचं राहिले 0 नंतर काय पाहिजे 111 बरोबर आहे म्हणजे काय करणार 0 लूप. त्यानंतर आपण आता Q1 ला गेलो. Q1 वरून आपण रीड काय केले 1 रीड प्रोसेस व्हायचं काय राहिले 0 नंतर काय पाहिजे 111 बरोबर आहे. मग आता 111 कुठे मिळते बॅक ट्रॅकिंग केल्यानंतर. त्यानंतर आपण Q2 ला आलो. Q2 ला नंतर आपण रीड काय केलंय 11 प्रोसेस व्हायचं काय राहिले 0 त्या 0 नंतर परत काय पाहिजे 111 परत काय करणार 0 बॅक ट्रॅकिंग. आता Q3 ला आपण 111 मिळालं पण प्रोसेस व्हायचं काय राहिलंय 0 आणि प्रोसेस व्हायचा काय राहिलाय 1 मग Q3 वरून मी 111 त्यानंतर 0 आलं तर काय पाहिजे 111 कुठून मिळते 111 Q0 बरोबर आहे सॉरी 0 थांब सांगते. आता किती आलो मग आता इथे काय पाहिजे 111 आलंय का 111 ऑलरेडीच 111 आलाय ना मागे जायची गरज आहे का परत नाही कारण की ऑलरेडी तुम्ही जर बघितलं तर मागे 111 आहे त्यामुळे इथं 1 लूप येणार. म्हणजे रिपीटेटिव्ह सिम्बॉल असतील तरच एंडिंग विथला काय असतं. आता बोल Q2 ला हे काय इथे 1 झालाय ना प्रोसेस आणि इथे 0 इथे आपला 1 झालाय मग काय राहिलं तर 0 इथे 0 पण झाला नाही 1 पण राहिला नाही म्हणून 111 0 111 1 कळालं. सगळ्यांचं चुकलं असेल ते 1 लूप द्यायचं. बाकी बरोबर आहे. आता थोडेसे आपण मिक्स प्रॉब्लेम घेऊया. हे कळालं इथपर्यंत अक्षय गौरव समृद्धी पुढचं थोडेसे मिक्स प्रॉब्लेम घेऊयात आपण. किती चाललाय प्रॉब्लेम डिझाईन डीएफए स्टार्टिंग विथ ए बी अँड एंडिंग विथ सी सी ओवर ए बी सी म्हणजे मला सांगा ह्याची बेसिक स्ट्रिंग काय येईल ए बी सी सी बरोबर. म्हणजे आता आपल्याला स्टार्टिंगला कंपल्सरी काय पाहिजे ए बी नंतर काही आला तरी चालणार आहे ना मध्ये आले आणि नंतर एंडिंग विथ काय पाहिजे सी सी समजलं कळालंय का. ह्या ए बी नंतर परत ए बी म्हणजे जर अशी स्ट्रिंग आली ए बी सी ए आणि सी सी तर ही बरोबर आहे का. म्हणजे याच्यानंतर ए नंतर परत ए बी पाहिजे का नको एकदा येऊन गेलंय ना स्टार्टिंगला कळायला म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम कसा डिव्हाइड झालाय कळलं पाहिजे. स्टार्टिंग विथ काय ए बी स्टार्टिंगचा प्रॉब्लेम असेल तर एरर स्टेट येते. एंडिंग विथ काय आहे सी सी जे सी सी आहे म्हणल्यानंतर तुमचं एंडिंग विथ आहे सबस्ट्रिंग आहे म्हणल्यानंतर बॅक ट्रॅकिंग एरर स्टेट तिथे येणार नाही. मग आता बघा तुमची बेसिक स्ट्रिंग कशी येईल क्यू नॉट ए मी सॉल्व्ह करून दाखवते नंतर तुम्हाला देते ए बी सी मिळाला की काय आहे सक्सेस कळतंय हा. आणि इथं अँड हे म्हणल्यानंतर दोन्ही व्हायला पाहिजे कधी कधी ऑर असतं हे येऊ दे किंवा ते येऊ दे मग ते वेगळी असते पॉसिबिलिटी.
येत आहे लक्षात? आता आपण इथे काय करतोय, अँड म्हणजे स्टार्टिंग विथ ए बी अँड अँड एंडिंग विथ बी सी, बरोबर आहे. मग आता मला सांगा, जर क्यू झिरो वरून, क्यू झिरो म्हणजे आपण हा एवढा जो पार्ट आहे, हा एवढा क्यू झिरो टू क्यू टू हा कुठला पार्ट आहे स्टार्टिंगचा, आणि इथून हा जो पार्ट आहे तो कुठला आहे एंडिंगचा, एवढं समजलं? मग आता मला सांगा, क्यू झिरो वरून जर कुठले सिम्बॉल प्रोसेस व्हायचे राहिले, बी आणि सी, मग सुरुवातीला बी किंवा सी आला तर चालेल का? सुरुवातीला काय पाहिजे, आधी एच पाहिजे. सुरुवातीला बी आणि सी आला तर चालेल का? हे कुठे जाणार? कळतंय? माझी एरर स्टेटला तुमचं नंतर काय येणार आहे, त्यानंतर ए बी सी नंतर काही आलं तरी काय आहे, एररच आहे ना, मग हे चालणार नाही, म्हणून एरर स्टेट. मग आता आपण क्यू वन ला आलो. क्यू वन वरती रीड काय केलंय, रीड काय केलंय, ए रीड केलंय. प्रोसेस कुठलं झालंय, बी. कुठलं प्रोसेस व्हायचं राहिलंय, ए आणि सी. मला सांगा, सुरुवातीला ए ए आणि ए सी आलं तर चालेल का? साक्षी, सुरुवातीला ए ए आणि ए सी आलं तर चालेल का? नाही. सुरुवातीला कंपल्सरी काय पाहिजे आपल्याला, ए बीच पाहिजे. मग हे आलं तर चालणार आहे का? म्हणून हे पण कुठे जाणार आहे, एरर स्टेटला. ए येऊ दे किंवा सी येऊ दे, कुठे जाणार आहे, समजलं? मग आता त्याच्यानंतर आपण क्यू टू स्टेटला आलो, तसं इम्पॉर्टंट आहे लक्ष द्या. क्यू टू स्टेटला रीड काय केलंय, ए बी. प्रोसेस कुठलं झालंय, आता कुठले व्हायचे राहिलेत, आता कुठले व्हायचे राहिलेत, ए आणि बी व्हायचे राहिले. जे व्हायचे राहते त्याच्यामध्ये अंडरलाईन करते मी. मग आता ए बी आलंय म्हणजे आता काय पाहिजे, ए नंतर, ए नंतर काय पाहिजे, परत ए बी सी सी पाहिजे का फक्त सी सी पाहिजे, हे सांगा. सी सीच पाहिजे, कारण की इथे तुमचा हा ए बी येऊन गेलाय ना, ए बी येऊन गेलाय म्हणजे तुमच्याकडे दोन टास्क होते, एक होतं स्टार्टिंग आणि एक होतं एंडिंग. जर तुमचा ए बी आलाय तर स्टार्टिंगची टास्क कम्प्लीट झाली आहे, आता विचार कोणाचा करायचा, फक्त एंडिंगचा. इथे चुकायचं नाही, जर तुम्ही इथे येऊन पण परत म्हणला की नाही आता मला ए बी सी सी पाहिजे, मग ते सबस्ट्रिंग होईल. कळतंय का? एकदा ए बी आल्यानंतर फक्त काय पाहिजे, सी सी, बरोबर. मग आता ए नंतर काय पाहिजे, सी सी. बी नंतर पण काय पाहिजे, सी सी, कारण की ए बी स्टार्टिंगचा पार्ट झालेला आहे. मग मला सांगा, सी सी कुठून मिळतोय, सक्सेसचा क्यू टू. म्हणून इथे ए आणि बी साठी, सॉरी ए आणि बी साठी काय येणार आहे, लूप काय, समजलं? त्याच्यानंतर आपण कुठे गेलो, आता क्यू थ्री. क्यू थ्रीला रीड काय केलं, ए बी सी. कुठले सिम्बॉल प्रोसेस व्हायचे राहिले, नीट ए आणि बी. ए आणि बी नंतर काय पाहिजे, फक्त सी सी. करेक्ट साक्षी, करेक्ट अथर्व, कारण की ए बी हे येऊन गेले स्टार्टिंगचा, आता काय पाहिजे, फक्त सी सीच पाहिजे. कळत आहे? मग सी सी कुठून मिळत आहे, क्यू टू. म्हणून इथे मी ए आणि बी साठी कुठे जाणार, क्यू. कळालं? आता मी इथे कुठल्या स्टेटला आले, इथे बघा क्यू फोरला आले. समजतंय अक्षय, गौरव, समृद्धी? आता इथे रीड काय केली, ए बी सी सी, ए बी सी सी. आता कुठले सिम्बॉल इथे प्रोसेस व्हायचे राहिलेत का, ए बी आणि सी, बरोबर आहे. मग आता मला सांगा, ह्याच्यानंतर काय येणार, ए बी सी सी नंतर काय पाहिजे, सी सीच पाहिजे. सी सी कुठून मिळतोय, बी नंतर काय पाहिजे, परत सी सीच पाहिजे, म्हणून तो कुठून मिळतोय, क्यू टू. आणि इथे काय, एंडिंग विथ सी सी आहे, मग इथे सी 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 म्हणजे काय आहे, सक्सेसच आहे, ऑलरेडी आहे त्या स्टेट वरती, मग इथे सी चे काय टाकेल, तिथे आहेतच ना आपण, बरोबर तिथपर्यंत. हॅलो, म्हणजे किती, ए बी सी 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 सी, कळालं? समज, एंडिंग विथ सी सी, मग शेवटचे दोन सी सी होणार ना, आणि मधले जे सी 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 आहेत ती आपली सबस्ट्रिंग कन्सिडर होणार, बरोबर आहे. कळालं? ड्रॉ करा आणि याची डेफिनेशन लिहायची, ट्रान्झिशन टेबल काढायचा. सगळ्यांनी याचा ऍटलीस्ट आता वही मध्ये ट्रान्झिशन टेबल काढा, नंतर डेफिनेशन लिहि तरी चालेल, पण पेपरला डेफिनेशन नाही लिहिले तर मार्क्स मिळणार नाहीये. डिझाईन डीएफए ओव्हर एक्स वाय झेड. असं लिहिणार, डिझाईन डीएफए ओव्हर 012 हॅव्हिंग सबस्ट्रिंग
10 and ending with 22. Ending with 22. Correct, right? आता प्रॉब्लेम साठी स्टार्टिंग विथ 10 एंडिंग विथ 22 दिले इथे काय येणार आहे 1022 ही तुमची साधी बेसिक काय सांगितलं हॅविंग द पहिल्या त्यांनी आपल्याला काय सांगितलंय सबस्ट्रिंग पाहिजे कुठली सबस्ट्रिंग 10 त्याच्यानंतर काहीही चालणार आहे आणि एंडिंग विथ काय आहे आधी काही चालणार ना 10 नंतर काही मर्यादे येऊन 10 22 101 आणि नंतर 22 आला तरी चालणार आहे ना पण आधी पण काही आधी पण काही आधी पण काही बरोबर आहे मग आता Q0 ला आलो आपण Q0 ला एरर स्टेट येणार का इथे नाही Q0 ला कुठला सिम्बॉल प्रोसेस व्हायचं राहिले 0 आणि 2 नंतर काय पाहिजे काही झाले नाही 1022 1022 कारण की स्टार्टिंग विथ सबस्ट्रिंग 10 नंतर काय पाहिजे 22 मग 1022 कुठून येत आहे Q0 बरोबर आता मी 10 आणि 22 आपण आता बेसिक धरताना तीच धरतो ना आपण 1022 ते काही चॅलेंजचा जेव्हा आपण डिझाईन करायला घेणार तेव्हा विचार करणार मग आता Q1 ला आलोय आपण 1 कुठला प्रोसेस करतोय आपण 1 कुठलं राहिलंय 1 आणि 2 राहिले मग आता मला सांगा 1 1 नंतर काय पाहिजे स्टार्ट सबस्ट्रिंग आणि एंडिंग काहीच झाला नाहीये म्हणजे 1022 पाहिजे 022 कुठून मिळतोय म्हणून 1 चली त्यानंतर 2 नंतर कम्प्लीट पाहिजे ना 1022 सबस्ट्रिंग 10 देन 22 सबस्ट्रिंग 10 देन 22 म्हणजे 1022 कुठून मिळतंय हे बरोबर आहे इथपर्यंत तुमचं त्यानंतर आपण Q2 ला गेलो कारण की 1 नंतर काय पाहिजे 10 आहे ना सबस्ट्रिंग त्यातला 1 ऑलरेडी आलाय म्हणजे काय पाहिजे 022 करेक्ट त्याच्यानंतर नेक्स्ट Q2 ला काय आहे 10 रीड कुठला केला 10 आता काय प्रोसेस व्हायचं राहिलंय 1 आणि 0 बरोबर आहे आता काय पाहिजे 1022 पाहिजे का फक्त 22 पाहिजे तुम्ही 10 रीड करत आलाय म्हणजे आता काय पाहिजे फक्त तुमचा सबस्ट्रिंग झाला ना आता काय पाहिजे फक्त 22 कुठून मिळते 22 कुठून मिळते Q2 वरून 1 आणि 0 चलू बॅक ट्रॅकिंग येणार 1 आणि 0 चलू बॅक ट्रॅकिंग येणार का कसं काय आता हे बघ ना 10 10 आपल्याला सबस्ट्रिंग नाहीये ना कम्प्लीट सबस्ट्रिंग आणि एंडिंग विथ 2 पाहिजे आता सबस्ट्रिंग झाला आता राहिलं काय इथे सुरुवातीला काय होतं दोन्ही राहिलं होतं ना सबस्ट्रिंग इथे सुरुवातीला सबस्ट्रिंग एंडिंग दोन्ही राहिलं होतं म्हणून आपण 1022 चा विचार करतो आता 10 एकदा येऊन गेली ते आता फक्त काय पाहिजे 22 सबस्ट्रिंगचा पार्ट झाला सेम कारण की 2 पार्ट मध्ये डिवाइड झाला ना प्रॉब्लेम आता काय पाहिजे 22 कुठून मिळतंय Q2 वरून देन Q3 ला आलो आपण Q3 ला रीड काय केलं 102 कुठला सिम्बॉल प्रोसेस व्हायचं राहिलंय 1 आणि 0 2 झालाय आता काय पाहिजे मग 10 तर येऊन गेलाय आता फक्त काय पाहिजे 22 इथे पण 10 तर येऊन गेलाय आता काय पाहिजे 22 कुठून मिळतोय 22 Q2 वरून म्हणून इथे परत 1 आणि 0 च काय पॅक पाहिजे त्याच्यानंतर आपण Q4 ला आलो Q4 ला आल्यानंतर 1022 बरोबर त्याच्यानंतर कुठले सिम्बॉल राहिलेत ग मैथिली 1 पण राहिलाय 0 पण राहिलाय आणि 2 पण राहिलाय मग आता 1 नंतर काय पाहिजे 22 0 नंतर काय पाहिजे 22 आणि हा 222 ऑलरेडी आहे म्हणजे चालणारच आहे म्हणजे 2 च काय येईल लू आणि 1 आणि 0 22 कुठून मिळतंय Q2 वरून आले लक्षात कारण की त्यातला 10 हा आपल्याकडे आधीच येऊन गेलेला आहे तुमचा गोंधळ काय करताय तुम्ही 1022 ही सबस्ट्रिंग कन्सिडर करून बॅक ट्रॅकिंग करताय समजलंय अक्षय गौरव आलाय बरोबर समृद्धी